हरे कृष्ण मुरलीधर चरण प्रभू मैं आवाज ऐकत असा हरे कृष्ण माताजी वही क्लियर आस माताजी आजी आज क्लियर असने म्हणून हा फर्स्ट चेक करया म्हणून पडेल तुमगे कंचन वही वही क्लियर आस ओके प्रभुजी पूर्वेक दामोदर अष्टकम असनेवे वही माताजी फर्स्ट दामोदर अष्टकम स्टार्ट करता मधुपती प्रभू सिंग करता असं तदनंतर स्टार्ट करतोय मुरलीधर प्रभू वही वही मध्ये क्लिअरच नव्हे वही ओके ऑर्डर दिसतच नव्हे म्यूटच मुरलीधर प्रभू वही सिंग को देत ऑर्डर स्टार्ट करताय त्याला आरती कोणी करतोय वही आवन करता ओके ओके
हरे कृष्ण सर्वांक नमस्कार आयचे नरोत्तम दास ठाकूर डिसअपियरन्स डे आयची भजन संध्या स्टार्ट करची पूर्व नरोत्तम दास ठाकूरा बद्दल एक दोन उतर सांगचे प्रयत्न करता मालगड्याले गुरुले आणि कृष्णाला आशीर्वाद घेऊन आयचे सेशन आम्ही स्टार्ट करया आम्ही हे वैष्णव लोकांक कोणाची आचार्याले अपियरन्स डे उरो डिसअपियरन्स डे उरो कितले इम्पॉर्टंट हे आम सगळं लोकांक गोतुरचे भाव कसं की म्हळ्यार हे कोण महान वैष्णव आचार्य आसाची तांनी जन्मा येवची पहिले भी तांनी दे ऑलरेडी हॅव ब्लिस अँड नॉलेज आणि तेच नॉलेज घेऊन तेच कॉन्शियसनेसा वयर तांनी हे पृथ्वीन येताची आणि तशीची दे स्प्रेड देअर नॉलेज एव्हरीवन गेट्स ब्लिस एव्हरीवन गेट्स नॉलेज आणि तांकां डिसअपियरन्स केन जाता तांकां कृष्ण प्रेम ऑलरेडी मेळटाची सो आमी केन तांगेल गुणगान करताची तेन्ना आमगेले प्युरिफिकेशन जाता आज कोण पार्टिसिपेट करता असा मे बी those who are singing as well as those who have participated, like we all will get mercy from Narottam Das Thakur and our seniors. That's what we will think. आणि तश कोण आम्ही सेशन स्टार्ट करया आणि ताच पहिले एक सांगता म्हळ्यार नरोत्तम दास ठाकूर इतली की तो राजघराणे तांगेल जन्म जाले बावजूद बी तांणी एकदम सिंपल लाईफ आणि ही वॉज लाईक टोटली कृष्ण प्रेमान तू चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू तांणी एकदम भक्त आशिल्ले टू मच डिवोटेड इवन जालील तेन्ना ज्योतिशान म्हणील काय तांकां तागे लांब बापाक की आयदर he'll be a very good king or he'll be a very great कसले preacher म्हणून and obviously preacher तो आशिल्लो जी कोणाक इट्स नो डाउट आणि आम्ही इस्कॉनांत आम्ही अशी फॉलो करता की प्रभुपदांतर श्रील प्रभुपदांतर आमकां सांगिल्लें आसा वी स्टार्ट अवर डे म्हणका म्हळ्यार गुरुपूजा श्री गुरुचरण पद्म बी तांणी बरयल्ले फॉलो करता म्हळ्यार तांगेली खंयची भजन तांणी बरयल्लें आसा पळय that they are not on material platform Srila Prabhupadan म्हळ्यार they are like totally spiritual platform and we just have to accept it whether we understand or not ते important नाही की we just have to accept understand जाल्यार अगदी बरे मात्र but if we just hear also then सुद्धा आमगेल तितले शुद्ध प्युरिफिकेशन जाता म्हणून सो आयचे हे भजन संध्यांतू आम्ही सर्वांक स्वागत करता टू स्टार्ट विथ आयचे पहिले आमगेल पार्टिसिपंट आसा हर ग्रेस अमला भक्ती देवीदासी शी विल बी सिंगिंग वृंदावन रम्य स्थान आणि तिने माताजी तुम्ही रेडी आसा नवे यस माताजी हा तुम्ही हे भजन स्टार्ट करचे पहिले आम्ही जस्ट एक उत्तर हे भजना बद्दल सांगची प्रयत्न करता की हे भजन कसल्या बद्दल आसा म्हणून दिस भजन म्हळ्यार हे इतले चंद भजन की हातूंत नरोत्तम दास ठाकुरान वृंदावन धामा बद्दल ताजे वर्णन केलेले आसा की वृंदावन धाम कशें आसा ताजे सुंदरता म्हळ्यार कितले चंद कोण ते धामाचे वर्णन केले की ते अष्टसखी बद्दल म्हणत डिवाइन कपल म्हण तांगेले एक विचार करची रीती विंगड आम्ही त्या लेवलार म्हणता पळय पावचे शकना म्हणून तशें आसा and he keeps on imagining about that transcendental pastime of Radha Krishna and Amla Bhakti Mataji present करतले आता so over to you Mataji. आमगेल वॉइस ऐकत असना हरे कृष्ण yes वॉइस ऐकत असवा yes लाऊड एनफ माताजी सम असा एकदम स्पष्ट असा हरे कृष्ण वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर
वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर अमृता कालिंदे नीरे राजा हंसा के कालिरे काहे शोभे कनक कमाला अब्रता कालिंदी नीरे राजा हंसा केली करे ताहे शोभे कनक कमाल अमृत कालिंदे नीरे राजा हंसा केली करे ताहे शोभे कनक कमाला अब्रता कालिंदी नीरे राजा हंसा केली करे ताहे शोभे कनक कमाल वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर तारामध्य हेमपीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका तारा मध्ये हेमपीठ अष्टदले वेष्टित अष्टदले प्रधान नायिका तारामध्ये रत्नासने वशियाचे दुई जाने श्यामा संगे सुंदरी राधिका तारा मध्ये रत्नासने वशिनाचे दुई जने श्यामा संगे सुंदरी राधिका वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रूपलावण्य राशि आम्ही अपरिचय काशी आच्या परिहास संभाषणे ओ रूप लावण्य राशि अमेया परिचय काशी हास्य परिहास संभाषणे नरोत्तम रस कोय नित्य लीला सुख मोय सदा हि स्फुरुक मोरा मने नरोत्तम दास लीला सुख मोर सदाई स्फुरुक मोरा माने वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिरे मनोहर वृंदावन रम्य स्थान दिव्य चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रतन मंदिरे मनोहर रतन मंदिर मनोहर
राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। श्री हरिनाम संकीर्तन की जय। श्रील प्रभुपाद की जय। श्रील नरोत्तम दास ठाकुर की जय। जय। हरे कृष्णा. थँक्स अमला भक्ती माताजी आणि प्रभूजी. तुम्ही सगळो का वृंदावनाहून पावयले आसात आणि आता अशी फील करता आसात की खरेच वृंदावना बशील आसा म्हणून. आणि आता हाज नंतर येतात माधव चरण प्रभू. ही विल बी सिंगिंग राधा कृष्ण प्राणमोर. हे भजन अशी की आमकां दासानुदास खंयची फिलिंग आसा पळय चैतन्य महाप्रभू मेन उद्देश हे भजना थ्रू आमकां कळून येतात. कित्याक म्हळ्यार हातूंत नरोत्तम दास ठाकुरान अशें म्हणिल्लें की कृष्णाल प्रेम राधा कृष्णाल प्रेम आमकां प्राप्त जावपा जाल्लें आशिल्लें तांगेले शरण मेळका जाल्लें आसल्यार पयलीं ते ललिता विशाखा कोण सखी आसा पळय तांगेले आमकां परमिशन घेवका म्हणून. तांगेले परमिशन मेळ्ळ्यार मात आमकां कृष्ण प्रेम मेळटा राधा कृष्ण प्रेम मेळटा म्हणून. सो ओवर टू यू माधव चरण प्रभू. म्यूट आरासाची प्रभू. म्यूट आरासाची म्यूट. हरे कृष्णा. ऑडिबल असना. वै प्रभू. राधा कृष्ण प्राण मोर जुगल किशोर जीवने मोराणे गति आर नाही मोर. राधा कृष्ण प्राण मोर जुगल किशोर कालिंदीर कुले केली कदंबे रवना रतन बेदीरा भोसावो दुजना. राधा कृष्ण प्राण मोर जुगल किशोर श्याम गौरी अंगे दिदो चंदनेर गंधा चामर डुलाबे कबे हिरिमुख चंद्र. राधा कृष्ण प्राण मोर जुगल किशोर गाथिया माला तीरमाला दीबो दोहार गले अधरे तुलिया दिभो कर्पूर तांबूले. राधा कृष्ण प्राण मोर जुगल किशोर ललिता विशाखा आदि जत सखी वृंदा अज्ञाय कोरीबो सेवा बसरणारविंद. अज्ञाय कोरीबो सेवा चरणारविंद. राधा कृष्ण प्राण मोर युगल किशोर श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासेरानुदास. श्री कृष्ण चैतन्य प्रभु
दासेरानुदास सेवा अभिलाषा करे नरोत्तम दास सेवा अभिलाषा करे नरोत्तम दास राधा कृष्ण प्राण मोर युगल किशोर जीवने मोर गति आर नाही मोह राधा कृष्ण प्राण मोर जुगल किशोर हरे कृष्ण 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा माधव चरण प्रभू मस्त धन्यवाद तुमका आणि इतलं चंद कोण तुम्ही प्रेझेंट केलीलस की आमकां कळलें की नरोत्तम दास ठाकूर खंयची भाव आशिल्लो पळय त्या भावानं तुम्ही प्रयत्न केला की म्हणची प्रयत्न केलेला आसा हरी बोल तुमका आणि आता आमगेलें नेक्स्ट भजन म्हणटले हिज ग्रेस राधाकुंड प्रभू राधाकुंड प्रभू तुम्ही आमकां आशीर्वाद दिवका आमी कसले सांगची ना तुम्ही खंयची हे भजन चूज केलेलस की ताजेन आमकां हे भजन वर्णन तुम्ही स्वतः सांगचे आसात म्हाका न्ही कसले म्हणचे प्रयत्न म्हाका खाली तुम्ही आशीर्वाद दियाची की आयज सेशन बीस चंद कोण जावो म्हणून आणि सगळ्यांक पार्टिसिपेंट्साक बी तुम्ही आशीर्वाद दियाची ओवर टू यू प्रभुजी हें भजन श्री रूप मंजरी पद हें शिला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर हांणी तांगेलें शरीर छोडचे वेळारी हें भजन म्हणलें नाशिल्लें तांकां म्हणून हांव हें भजन चूज केलां तर हांव आतां सूर करता श्री रूप मंजरी पद सेई मोरा संपद सेई मोर भजन पूजन सेई मोरा प्राणधन सेई मोरा आभरण सेई मोर जीवनेर जीवन श्री रूप मंजरी पद सेई मोरा संपद सेई मोर भजन पूजन सेई मोरा रसनिधि सेई मोरा वांछा सिद्धि सेई मोर वेदर धराम सेई व्रत सेई तप सेई मोरा मंत्र जप सेई मोर धर्म करम श्री रूप मंजरी पद सेई मोरा संपद सेई मोर भजन पूजन
अनुकूल अबेविधि से पद होइबे सिद्धि निरखिब এই দুই নয়নে সে রূপ মাধুরী রাশি প্রাণ কুবলয় শশী প্রফুল্লিত হবে নিশে দিনে শ্রীরূপ মঞ্জরি পদ সেই মোর সম্পদ সেই মোর ভজন পূজন तुवा दर्शन ही घर ले जार लो देही चिरो दिन तापित जीवन आहा रूप करो दोया देहो मोरे पद छाया नरोत्तम लोइलो शरण श्रीरूप मंजरी पद सेई मोरा संपद सेई मोर भजन पूजन हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री नरोत्तम दास ठाकुर की जय। थँक्यू सो मच प्रभूजी, तुम्ही तुमचा स्पेशल टाइम घेऊन येऊन आईल असा आमका ब्लेसिंग दिवच्याक म्हणून आणि पार्टिसिपेट करून सगळो का तुम्ही एनकरेज केलेले मस्त मस्त तुमका थँक्स तुमगेल हे भजन इतलं चंद आशिल की आणि इट वॉज रियली नाईस कोणाक हे भजनाची मिनिंग थॉट्स जे आयकूंक जल्ल आशिल्ले असले की रूप मंजरी म्हळ्यार स्वयं रूप गोस्वामीची हू इज अगेन इंटिमेट कसं म्हणटा सांग सर्वंट ऑफ ललिता देवी राईट आणि तांगेल गुणगान केलेलं आसा आणि आमकां जर तांगेल ब्लेसिंग्स मेळ्ळ्यार इट्स लायक की म्हणटा न्हय चंद्रू खाली रात्रीची उजवाड दिता मात्र रूप गोस्वामी कोण हे इन्स्ट्रक्शन्स आणि फॉलो करता तांगेल स्पिरिच्युअल लाईफ डिवोशनल लाईफ कॅन एक पण उज्वल इज्जत की लाईफ लॉंग डेली तांगेल लाईफ आन तू उजवाडू येता म्हणून अशी व्हेरी नाईस भजन प्रभूजी थँक्यू सो मच या आमगेल नेक्स्ट पार्टिसिपंट आसा हर ग्रेस शाश्वती गंधर्विका माताजी आम्ही सगळं लोकांनी हिगेल बद्दल आयकल्ले आसा हिगेले भजन पहिले बी आयकल्ले आसा शी विल बी सिंगिंग हरिहराय नमः आणि हे भजना बद्दल एक उत्तर सांगची माताजी सांगचे पहिले 1 मिनिट सांगची प्रयत्न करता की दिस हे पर्टिक्युलर भजन छठ गोस्वामी वर्णना बद्दल नरोत्तम दास ठाकूरान म्हणिल्लें आसा आणि चैतन्य महाप्रभून हाजे पहिले वर्ष स्वयं चैतन्य महाप्रभूनच सिंग केलेलं आहे म्हणा पडे दोज हू आर हिअरिंग आणि माताजी सिंग करता म्हणा पडे हाऊ ब्लिसफुल इट इज म्हणून आणि माताजी यू कॅन जस्ट स्टार्ट विथ दिस भजन हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन गिरिधारी गोपीनाथ मदन मोहन गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन गिरिधारी गोपीनाथ मदन मोहन
श्री चैतन्य नित्यानंद श्री अद्वैत सीता हरि गुरु वैष्णव भगवद गीता श्री चैतन्य नित्यानंद श्री अद्वैत सीता हरि गुरु वैष्णव भगवद गीता श्री रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ श्री रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ जय गोसाईर कोरी चरण वंदन जहा होइते विघ्न नाश अभीष्ट पूरण जय गोसाई करी चरण वंदना जहा होते विघ्ननाश अभीष्ट पूरण जय गोसाई जय मोहितार दास दास बार पद रेणु मोरा पंचग्रास जय गोसाई मुईतार दास दास बार पद रेणु मोरा पंचग्रास तादेर चरण सेवी भक्त जने बास जनमे होय येई अभिलाष तेरा चरण सेवी भक्त सदे आस जनमे होय एई अभिलाष जय गोसाई जब ब्रजे कोयला बास राधा कृष्णा नित्या लीला कोरिला प्रकाश जय गोसाई जब ब्रज कोयला वास राधा कृष्णा नित्य लीला कोलिरा प्रकाश आनंदे बोलो हरि भज वृंदावन श्री गुरु वैष्णव पदे मजाई अमन आनंदे बोलो हरि मज वृंदावन श्री गुरु वैष्णव पदे मजाई अमन श्री गुरु वैष्णव पद पद्म कोरियास नाम संकीर्तने कोहे नरोत्तम दास श्री गुरु वैष्णव पदे पद्म कोरियास नाम संकीर्तन कोहे नरोत्तम दास हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः अमर गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन हरि गुरु वै गिरिधारी गोपीनाथ मदन मोहन अमर गोपाल गोविंद राम श्री मधुसूदन गिरिधारी गोपीनाथ मदन मोहन हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरे कृष्ण हरे कृष्ण शाश्वती माताजी तुमगेल पूतल नाव सांगा पहिले विष्णू पै विष्णू पै आम्ही ताकाय जेन्ना सान नरोत्तम म्हूण म्हणटाची हा ही इज लायक कितले चंद कोण न्हू तुमगेले की तुम्ही तर करता आशिल कीर्तन बट ही वॉज एक्कंपनिंग यू सो नाइसली एंड ब्लिसफुल रियली ब्लिसफुल कीर्तन माताजी थँक यू सो मच तुम दोघी जाणांक विष्णू प्रभू हरी हरी बोल तुमका हरी बोल थँक्यू थँक्यू आम्ही नेक्स्ट पार्टिसिपंट माताजी म्यूट झाला आम्हाला सीता माताजी हा ऐका ओके ओके आमगेल नेक्स्ट पार्टिसिपंट अश्विनी कामत माताजी माताजी रेडी आसा नवे वे माताजी
माताजी तर इतले क्लासिकल सिंगर आसा की आमी सगळे लोकांनी तिगेले भजन आयकत आसाची. आज तिनी चूज केलेलं आसा श्री कृष्ण चैतन्य प्रभू म्हणून भजन नरोत्तम दास ठाकूराले. हे भजन इतले चंद आसा की नरोत्तम दास ठाकूराले एवरी भजनान तो फुल मिनिंग आसा. म्हणजे आमी सगळे लोकांक ताजेची आयकल्यार आमगेले प्युरिफिकेशन जात म्हणटा पळय. हे खास करून तो पहिले चैतन्य महाप्रभू रिक्वेस्ट करता, त्यानंतर नित्यानंद प्रभू रिक्वेस्ट करता. सगळे लोकांकडच्यान कृपा मागत उरता. इतले तांणी हायली एक्झॉल्टेड सोल असल्यारी बी तांणी इतली कृपा मागता की त्यानंतर पंचतत्वाक छठ गोस्वामीक म्हळ्यार आमगे लायफाक असं मिनिंग म्हणून आमकां कळ्ळें पळय. राईट फ्रॉम चैतन्य महाप्रभू टू परंपरा दोन घेवन कशें फॉलो करचे हे सगळे हे भजने थ्रू आमकां कळ्ळें येतालें. माताजी रेडी? ओके. हरे कृष्ण. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. तुम बिना के दयालु जगत संसारे. तुम बिना के दयालु जगत संसारे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. तुम बिना के दयालु जगत संसारे. पतित पावन हेतु तव अवतार. पतित पावन हेतु तव अवतार. मौसम पतिता प्रभु ना पाइबे आर. मौसम पतिता प्रभु ना पाइबे आर. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. हा हा प्रभु नित्यानंद प्रेमानंद सुखी. हा हा प्रभु नित्यानंद प्रेमानंद सुखी. कृपा बलोकन करो आमी बोरो दुखी. कृपा बलोकन करो आमी बोरो दुखी. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. दया करो सीतापति अद्वैत गोसाई. दया करो सीतापति अद्वैत गोसाई. तव कृपा बोली पहाय चैतन्य निताय. तव कृपा बोली पहाय चैतन्य निताय. श्री कृष्ण चैतन्य प्रभु
दया करो मोरे। हा हा स्वरूप सनातन रूप रघुनाथ। हा हा स्वरूप सनातन रूप रघुनाथ। भट्ट जुगा श्रीजीवहार प्रभु लोकनाथ। भट्ट जुगा श्रीजीवहार प्रभु लोकनाथ। श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे। दया करो श्री आचार्य प्रभु श्रीनिवास। दया करो श्री आचार्य प्रभु श्रीनिवास। रामचंद्र संगा मागे नरोत्तम दास। रामचंद्र संग मागे नरोत्तम दास। श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे। तुम बिना के दयालु जगत संसारे। श्री कृष्ण चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी. गूज बम्प्स जाता असा म्हळ्यार हात पुरा थंड जावन न्हू. आय डोंट नो सगळे लोक पार्टिसिपंट्स कोण पार्टिसिपेट केलेले आसा पळय सगळे लोक तुमगेर म्हाका रिपीट करचे प्रयत्न करता उरचे फाव. इट वॉज सो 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 मेलोडियस रियली. म्हळ्यार एक बाजून दोळ्या उदक येवच्या लागीं जाता आसा हात पुरा थंड जाता आसा. दॅट इज द फिलिंग विच आय फेल्ट ऑन हियरिंग युअर सॉन्ग. रियली व्हेरी व्हेरी डिवाइन माताजी. थँक यू सो मच. थैंक यू माताजी, थैंक यू सो मच. आज तुमको मर्सी मेळ्या. तुम्ही ह्या भजने थ्रू कसं म्हणता सांग. यू हॅव बेग फॉर मर्सी अँड यू ऑलरेडी गॉट मर्सी. दॅट्स व्हॉट आय फील. ओके, आवर नेक्स्ट पार्टिसिपंट भारती पै माताजी. शी इज अवर रेग्युलर होस्ट. अँड माताजी आज हांव तुमगेले बदला आज हांव आयिल्लें आसा. हा सो आज ती खंयची भजन म्हणटा आसा पळय दॅट विल बी जे अनिलो प्रेमधन. दिस इज वन ऑफ द भजन्स म्हळ्यार एस्पेशली केन्नाची कोण डिवोटी म्हणा सिनियर आचार्यस म्हणा वैष्णवान केन्ना दे अप्रकट जाताची दे डिसअपियर तेन्ना हे भजन म्हणटाची. आणि हातूंतल्यान आमकां म्हळ्यार हे नरोत्तम दास ठाकुरान केन्ना बरयलें तें ही वॉज लायक इन सेपरेशन ऑफ चैतन्य महाप्रभू. तेन्ना हे म्हणटात आनी ही सिंपली वेप्ट म्हळ्यार तांकां रडणें येयलें पळय इतलें तांकां सेपरेशन जाता आशिल्लें. सो माताजी भारती पै माताजी. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. अश्विनी भजन ऐकून इतले मन खुश लागी सांगू हांव प्रयत्न करता. जे अनिलो प्रेमाधन करुण प्रचोर. जे अनिलो प्रेमाधन करुण प्रचोर. येनो प्रभु कोत गेला आचार्य ठाकूर.
येनो प्रभु कोत गेला आचार्य ठाकूर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर कहा मोरा स्वरूप रूप कहा सनातन कहा मोरा स्वरूप रूप कहा सनातन एक कहदा सरगु नाता पतित पावन कहदा सरगु नाता पतित पावन जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर कहा मोर बट जुग कहा कविराज कहा मोर बट जुग कहा कविराज एक काल कोट गेला गोरा नटराज एक काल कोट गेला गोर नटराज जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर पाषाणिको टिबो माता अनले पशिबो पाषाणिको टिबो माता अनले पशिबो गौरांग गुणेर निधी कोट गेले पाबो गौरांग गुणेर निधी कोट गेले पाबो जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर से सबस गिरा संगे जे कोइलो बिलास से सबस गिरा संगे जे कोइलो बिलास से संगना पय्य कांडे नरोत्तम दास से संगना पय्य कांडे नरोत्तम दास जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर येनो प्रभु कोत गेला आचार्य ठाकूर येनो प्रभु कोत गेला आचार्य ठाकूर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर जे अनिलो प्रेम धन करुण प्रचोर हरे कृष्ण थँक्यू सो मच भारती माताजी. इनफॅक्ट आम्ही ह्या शुरवेकद वर येत आशिल्ले हे भजन बट अल्फाबेटिकल ऑर्डर आशिल्ले निमित्तान लायक मध्ये आयल तुमगेले बट थँक्यू सो मच. 8 दिवसा हे भजन ऐकूचे आमगेले सगळोका खातीर आवश्यकता आशिल्ली म्हणटा पण इट वॉज व्हेरी व्हेरी नाईस माताजी. थँक्यू सो मच. थँक्यू माताजी. आम्ही जस्ट भजन सांगू सुरू केलेले आत्ताची माताजी या ग्रुपात जॉईन म्हाका कसं लाईव्ह वॉइस ना जाल्यार सांगचे डिसायड आसा म्हाका वय सांगचे इष्ट आसा ट्राय करता. धन्यवाद म्हाका एक चान्स दिलेला मस्त धन्यवाद. थँक्यू सो मच माताजी. आमगेले नेक्स्ट पार्टिसिपंट आसा मंदाकिनी माताजी. मंदाकिनी शेनय माताजी तुम्ही रेडी आसा न्हय? तिने हय तीन खंयची भजन चूज केलेले आसा त्याचे नाव आसा निताय पद कमला म्हणून आणि हे नरोत्तम दास ठाकूर हांन तो सांगतास की आम्ही हे पुरा मटेरियल वर्ल्डांत आम्ही पळयताची 7 दिवस काम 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 करून वी लुक फॉर पीस बट वी आर नॉट एक्चुअली गेटिंग पीस. सकाळच्यान काम करची मात्र एट द एंड ऑफ द डे आम्ही पळयताची केल्ली कसले लायक वी आर
कीप ऑन स्ट्रगलिंग आणि आमकां सपोज जर एक्चुअल पीस जावपा म्हूण जर आशिल्लें जाल्यार पयलीं आमी म्हळ्यार राधा कृष्णाले जर आमकां कसं म्हणटा सांग शेल्टर जावपाक जर आशिल्लें आसलें नित्यानंद प्रभू पयलीं आमकां मर्सी जावका म्हणून तांकां आमी पयलीं प्रे करता म्हणून. So we should first attempt to get the shelter of Nityanand Prabhu's lotus feet and ताजे वर्णन हे भजन थ्रू मळिल्लें आसा. मंदाकिनी माताजी, over to you. Thank you, Mataji. I will try, Mataji. Hare Krishna. Nitai pada kamala koti chandra sushitala Nitai pada kamala koti chandra sushitala जे छया जगत जुरायो जे छया जगत जुरायो हे नो नीताय बीने भाई राधा कृष्णा पाइते नाय हे नो नीताय बीने भाई राधा कृष्णा पाइते नाय दृढ़ कोरी धारो नीताय पायो दृढ़ कोरी धारो नीताय पायो से संबंध नाही जारा वृथा जन्मा गेलो तारा से संबंध नाही जारा वृथा जन्मा गेलो तारा सई पशु बोरो दुराचारा सई पशु बोरो दुराचारा नीताय नवलीला मुखे माजिलो संसार सुखे नीताय नवलीला मुखे माजिलो संसार सुखे विद्या कुले की कोरी वेतारा विद्या कुले की कोरी वेतारा नीताय पद कमला कोटि चंद्रा शशितला नीताय पद कमला अहंकार मत हुया नीताय पद पासरिया अहंकार मत हुया नीताय पद पासरिया असत्य रे सत्य कोरी मानी असत्य रे सत्य कोरी मानी नीताय करुण हवे ब्रज राधा कृष्णा पबे नीताय करुण हवे ब्रज राधा कृष्णा पबे धरो नीताय चरण दुखानी धरो नीताय चरण दुखानी नीताय पद कमला कोटि चंद्र सुशीतला नीताय पद कमला नीताय चरण सत्या ताहर सेवक नित्या नीताय चरण सत्या ताहर सेवक नित्या नीताय पदा सदा करो आशा नीताय पदा सदा करो आशा नरोत्तम बोरो
करो सुखी राखो रंगा चरणेरा पाशा राखो रंगा चरणेरा पाशा नीताय पद कमला कोटी चंद्र सुशीतला जिछया जगत जुराय जिछया जगत जुराय हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी तुमगेल ಒಟ್ಟು कोण पद म्हणता आशिल्ले मगर बामण ओके थँक्स टू हिम ऑल्सो अँड थँक्स टू यू ऑल्सो माताजी संतकोन तुम्ही हे निताय पद कमलाचे हे भजन केलेले आहे का and it was very nice attempt and it's not an easy bhajana, quite tough bhajana, and you sang it very nicely. So we are looking for shelter of Nityanand Prabhu at least through this bhajana through आम्ही ऐकले. So आता आमगेल next participant आसा रीना कामत माताजी आणि रीना कामत माताजी she is a daughter of His Grace Raman Haridas Prabhuji. त्यांनी like obviously सेवाधारी आसाची जी आणि she is going to sing Vaishnav Gan Thakur. हा आईची हे प्रोग्रामात by the way सखीचरण माताजी मदर we participate करता असा participate in the sense she is also observing everyone. सगळे लोक चंदू कोण म्हणता असाची but she will be our judge for the day म्हणकावे मुरलीधर चरण प्रभू. I mean, this is not a competition, obviously. For she is also we are blessed ki TV tani bhi hanga samno ani aji his grace Dr. Vishwarup Prabhu le bhi sangel wedding anniversary. So apart from disappearance day aji like दिवस आसा. आता रीना कामत माताजीन खंयची भजन चूज केल्लें आसा ताचें नांव आसा ठाकूर वैष्णव गण म्हणून. आणि हे भजने थ्रू आमकां कळ्ळें तर की आमी कशे आमगेले अनर्थ आसा सानेवे लोभ मोह खंयची क्रोध खास करून सगळे खंयची अनर्थ आसा पळय हे पुरा आमगेले आंगातल्यान वचची न्हयची मात्र जर आमकां वैष्णव असोसिएशन मेळता उरल्यार इट विल बी व्हेरी हेल्पफुल टू अस की आमच्यातल्यान मटेरियल हे अटॅचमेंट म्हणा हे बाउंडिंगातल्यान आम्ही भायर येवचे शकता म्हणून. सो ओवर टू यू माताजी. हरे कृष्ण. ठाई निवेदन मोबाराध मधुराचारा ठाकुर वैष्णव गण कोरिये निवेदन मोबाराध मधुराचारा दारुण संसार निदिता हे दुबैलो विधी
केशे धरी मोरे कर पारा दारुण संसार निधी ताहे दुबैलो विधी केशे धरी मोरे पकार पारा विधी बड बलवान नसुने धर्म ज्ञान सद कर्म पाशे बांधे विधी बड बलवान नसुने धर्म ज्ञान सदे कर्म पाशे बांधे ना देखी तरण लेश जाते देखी सब क्लेश अनाथ कतरे तेनी कांडे ना देखी तरण लेश जाते देखी सब क्लेश अनाथ करे तेनी कांडे काम क्रोध लोभ मोह मद अभिमान सह आपण स्थाने ताणे काम क्रोध लोभ मोह मद अभिमान सह आपण स्थाने ताणे अमर जन मन फिरे जेन अंध जन सुपथ विपथ नहीं जाने अमर जन मन फिरे जेन अंध जन सुपथ विपथ नहीं जाने न लोइनो सत मत असते मजिलो चित तुय पाये न करिनो आशा न लोइनो सत मत असते मजिलो चित तुय पाये न करिनो आशा नरोत्तम दासे काय देखी सुनी लगे भय तारयला हो निज पाशा नरोत्तम दासे काय देखी सुनी लगे भय तारयला हो निज पाशा ठाकुर वैष्णव गण करिये निवेदन मोबराध मधुराचारा दारुण संसार निधि ताहे दुबैलो विधि केशे धरी मोरे कर पारा ठाकुर वैष्णव गण करिये निवेदन मोबराध मधुराचारा हरे कृष्ण. थँक्यू रीना माताजी. चंद कोण सांगितलंस तुम्ही हे भजन आणि आम सगलोकाक रिपीट कोण यू मेड अस अलर्ट की आमकां वैष्णव असोसिएशन असल्या मात आमी कशी भायर येवचे शकताची हे मटेरियल एंटँगलमेंट म्हणा आमगे लायफाचे रियल गोल कसो म्हूण हे भजन थ्रू आमकां कळून येता. आणि इट इज ऑलवेज नेसेसरी की केन्ना आमी भजन आमी म्हणटाच पळय ताजे मिनींग जर कळून आमी केन्ना आयकता न्हय तेन्ना मस्त फरक पडटा इन्स्टेड ऑफ डायरेक्टली सिंगींग. सो यू प्रेझेंटेड इट व्हेरी नायसली. थँक्यू सो मच. आता आमगेले नेक्स्ट पार्टिसिपंट आसा शिल्पा हेगडे माताजी. शी विल बी प्रेझेंटिंग गौरांग करुणा करो भजन म्हणून हांतूत तर नरोत्तम दास ठाकुरान गौरांग महाप्रभू खातीर इतले मर्सी प्रे करतास म्हणजे मर्सी खातीर बेग करतास की कशीपणी कोण म्हाका ह्या संवसारांतल्यान तुम्ही काडाची म्हणून म्हणटा पळय तो. व्हेरी नायस भजन माताजी विच यू हॅव सिलेक्टेड. ओवर टू यू शिल्पा माताजी. हरे कृष्ण माताजी. गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने दंते तीर्ण धारे डाकी है तुम्हारे कृपा कोरी ऐसो अमर हृदय मंदिरे दंते तीर्ण धारे गौरा डाकी है तुम्हारे कृपा कोरी ऐसो अमर हृदय मंदिरे
धीरे गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने जदि दया ना करिबे पतित देखिया पतित पावन नाम केसर लगिया जदि दया ना करिबे पतित देखिया पतित पावन नाम केसर लगिया गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने पडेची भव तूफान नाही का निस्तार श्री चरण करणी धाणे दासी कर पा पडेची भव तूफान नाही का निस्तार श्री चरण करणी धाणे दासी कर पा गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासरनुदास प्रार्थना करये सदा नरोत्तम दास श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासरनुदास प्रार्थना करये सदा नरोत्तम दास गौरांग करुणा करो दीनहीन जाने मोसमो पतित प्रभो नाही त्रिभुवने हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण. थँक्यू सो मच शिल्पा माताजी. लायक कोण म्हणील असा आणि हरे कृष्णा धुन एंडा कवी चंद कोण घेऊन म्हणल्या म्हणता पळय. इट वॉज व्हेरी नाईस अगेन ब्लिसफुल. आयज कीर्तन दिवस आमगेल खातीर सगळोपा खातीर ब्लिसफुल जत आसा एका मागशे त आसाची. आज आमगे लास्ट पार्टिसिपेंट फॉर द डे आसा सौम्या माताजी. सौम्या प्रभू माताजी म्हणता आसाची. शी विल बी सिंगिंग गौरांगा बोलिते हबे पुलक शरीरे म्हणून. आणि तिगेल धू म्हणटले आजी. हर डॉटर विल बी सिंगिंग. आणि हे भजने बद्दल अशें की नरोत्तम दास ठाकूरान खंयची प्रार्थना बूक तांगेल बरयले पळय ताजें फर्स्ट भजन. सो इट्स अ व्हेरी नाईस भजन. आणि श्रील प्रभुपादान हे भजने बद्दल म्हणिल्लें की आमी हरे कृष्ण महामंत्र म्हणटाची मात्र आमी केन्ना पसून आमगेल्या दोळ्यांतल्यान खरेची भावान केन्ना उदक येना पळय तेच पसून आमी खंयचेय चॅन्टिंग केली लागता चॅन्टिंग म्हणून म्हणनाची म्हणून. आणि आम्ही जर एक्सपेक्ट केले की भाई आम्ही आमकां कृष्ण प्रेम प्राप्त अशी मेळटले म्हळ्यार इट इज नॉट पॉसिबल.
आमकां जर कृष्ण प्रेम जावपा जाल्यार आमी पयले हे आचार्यान गोस्वामीन थंयचे आमकां इन्स्ट्रक्शन्स दिलेले आसा पळय ते आमी फॉलो करून आमगेले केन्ना प्युरिफाय जाता सगळे अनर्थ आसा केन्ना प्युरिफाय जाता तेन्ना आमी एक्सपेक्ट करीत की भाई हा आमी हरशी वचून कृष्णाल प्रेम जावपा म्हणून आमी प्रे केल्यार ही वोंट एक्सेप्ट लॉर्ड वोंट एक्सेप्ट इट वी विल गेट मर्सी ओनली if we follow all the instructions of Goswamis and all. So सौम्या प्रभू माताजी तुमगेले धुवेल नाव कसले म्हाका सांगताच वे अपूर्वा प्रभू माताजी. Apurva Prabhu. She is our youngest participant for the day. All the best, Apurva. Hare Krishna. हरे कृष्णा. गौरांग बोलीते अभी पुलक शरीरा हरि हरि बोलीते नयने बगनीरा. गौरांग बोलीते अबे पुलक शरीरा हरि हरि बोलीते नयने बगनीरा. अरक बेनीताय चंदे करुणा होई बे संसार बसाना मोरा कबे तुच्छ हबे. अरक बेनीताय चंदे करुणा होई बे संसार बसाना मोरा कबे तुच्छ हबे. विषय चरिया पदे शुद्ध हबे माना कबे हम हेरबे श्री वृंदावन. विषय चरिया पदे शुद्ध हबे माना कबे हम हेरबे श्री वृंदावन. रूपा रघुनाथा पदे होई बे आकुति कबे हम बूझाबो से जुगल प्रीति. रूपा रघुनाथा पदे होई बे आकुति कबे हम बूझाबो से जुगल प्रीति. रूपा रघुनाथा पदे रहु मोरा आशा प्रार्थना करो ये सदा नरोत्तम दास. रूपा रघुनाथा पदे रहु मोरा आशा प्रार्थना करो ये सदा नरोत्तम दास. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. थँक्स अपूर्वा. लायक कोण म्हणलेस तुवें आमी कंटिन्यू करया जातास म्हाका तुमगेलें भजन. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. व्हेरी नायस अपूर्वा. थँक्स तुमकां. आता आजची भजनाची लास्ट भजन आशिल्ले आनी आतां आमी हे अनाउन्समेंट्स आसाची थोडशे हेमंता खात्रेकर. सो बुधवार दोन म्हळ्यार डे आफ्टर टुमोरोच्यान दोनू दामोदर अष्टकम आमी कशी सांगिल्ले आसा पळय ग्रुपान घालिल्ले आसता वर्स बाय वर्स ताजे कथा स्टार्ट जाता आसा. सो फर्स्ट कथा हे वेनसडेच्यान दोन स्टार्ट जाता आसा. हिज ग्रेस रमण हरिदास प्रभुजी म्हणचे आसा. तदनंतर दामोदर म्हयन्यान कोणाक आरती खातीर बूक करचे आशिल्ले आसल्यार तांणी तांगेलें नांव दिवेता. इट हॅज ऑलरेडी स्टार्टेड म्हळ्यार मंथ कशी स्टार्ट जाल्लो आसा पळय म्हणून
आनी आमी ह्या बुधवाराक अन्नकूट गोवर्धन पुजाचे डेट बी अनाउन्स करतले. तशीच हे शेनवारा म्हळ्यार नेक्स्ट शेनवारा आत येवचे दशावतार सिरियसाचे वामन अवतारा बद्दल म्हणचे आसाची म्हळ्यार ताजे लेक्चर उरतले. सो वी विश की आम सगळे लोकांनी हे पार्टिसिपेट करता. कार्तिक म्हयन्यान म्हणटा न्हय, इट्स नॉट जस्ट की एक चॅन्टिंग कोण येवन एक पंता केल्यार 1000 पंता ताजे बेनिफिट मेळटा म्हणून न्हय. एवरी सेवा खंयची सांज से सांज इवन पार्टिसिपेशन असोसिएशन बी तितले इम्पॉर्टंट आसा. सो आमी सगळ्यान ताजेची तितले लाभ घेवचे आमी प्रयत्न करता आनी मोर अँड मोर वी विल इन्वॉल्व इन दिस भागवत पुराण सेशन. आमगेले उद्धार जाता म्हणून आमी लेखा. सो आता मी नरसिंह आरती करता. ताजे पहिले मुरलीधर चरण प्रभू हांचे आनी विंगड अनाउन्समेंट आसाच वे ना माताजी वेरी कसले स्पेसिफिक ना जस्ट मदर इन लॉ तिगेले बर्थडे आज आज तिगेल तांगेल बर्थडे सखी चरण माताजीला सखी चरण तांगेल दर्शन करचे हेज्यात वे आम सगलो काका मैया तुम्ही ऑनलाइन आसाच वा एक मिनिट. हरे कृष्ण. मैया तुमगे आशीर्वाद घेता निमगे तसाची मागून घेता असाची तुमगे बर्थडे कायच्या पूरा विश करता सच भागवत पुराणातून तुमका हैप्पी कृष्ण कॉन्शियस बर्थडे माताजी. ब्लेसिंग्स जय तमगे आशीर्वाद केदनाय सहित हरे कृष्णा. थँक यू सो मच माताजी. सो आता मी नरसिंह आरती चालू करूया. एक अनाउन्समेंट असेल माताजी. दामोदराष्टकम विंगड लँग्वेज कोणाक जे आमकां दिलेली वेबसायट गेल्यार तुमकां मेळटा. भागवत पुराणा वेबसायटार गेल्यार सर पुरा कन्नडा तेलुगू तमिळ मलयाळम इंग्लिश हिंदी हे पुरा आसा. इंग्लिश ना की म्हणून बाकी पुरा लँग्वेज आसा. हरे कृष्णा. ओके प्रभुजी. नमस्ते नरसिंहाय नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद लाद दायिने प्रह्लाद लाद दायिने हिरण्याकाशिपूर्वक्षः हिरण्याकाशिपूर्वक्षः शीलताङ्कानकालहये शीलताङ्कानकालहये इतो नरसिंहा परतो नरसिंहा तो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्निसिंहा हृदये निसिंहा बहिर्निसिंहा हृदये निसिंहा बहिर्निसिंहा हृदये निसिंहा बहिर्निसिंहा हृदये निसिंहा नरसिंहमदें शरणं प्रपदे नरसिंहमदें शरणं प्रपदे तव कर कमलवरे अद्भुत श्रृंगार दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरि रूप जय जगदीश हरे जय
लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल। भक्त विघ्न विनाशक नरसिंहदेव भगवान की जय। प्रहलाद महाराज की जय। निताय गौर हरि प्रेमानंदे हरि हरि बोल। सेशन एंड कर शिवा मुरलीधर चरण प्रभु। येस माताजी, हरे कृष्ण, थैंक यू वेरी मच माताजी. हरे कृष्ण. सगळ्यांके धन्यवाद. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. शिला नरोत्तम दास ठाकुर तिरुभाव की जय. दामोदराष्टकम की जय. कार्तिक महोत्सव की जय. शिला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण.